Okay, everyone, mark your presenting. Mark your presenting now. Okay, is my screen visible to you? Let me know. Okay, so we will start with standard 6. Okay, तोपर्यंत 6th वाले तुमचा जो काही पेपर आहे सो 5th स्टँडर्ड तुमचा 13 लेसन आपण स्टार्ट करतो EVS 1 चा. वेट अ मिनिट. मेथड ऑफ प्रिझर्विंग फूड म्हणजेच अन्न साठवण्याच्या पद्धती. आपण आपलं जे अन्न आहे ते कशा प्रकारे साठवतो, कशा प्रकारे साठवून ठेवू शकतो, यासाठी काही वेगवेगळ्या पद्धती ज्याने आपलं अन्न फ्रेश राहील, जास्त काळ टिकेल, त्या या लेसन मध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ओके, तर आपण स्टार्ट करूया. We need wheat, rice, pulses, etc. throughout the year, but their crops get ready only at certain times of the year. In order to have the grain available throughout the year, one season crop must be stored and protected in the next season. बघा, आपल्याला गहू, तांदूळ, ज्वारी यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या सतत लागत असतात की नाही? येस, पण त्या वर्षभर पिकतात का? ही पिके वर्षभर पिकू शकतात का शेतामध्ये? सांगा. वर्षभर तांदूळ, गहू ही पिके शेतामध्ये पिकतात का? नाही. त्यासाठी एखाद्या स्पेसिफिक सीझनचीच गरज असते. जसं भाताच्या शेतीसाठी खरीप हंगामाची गरज असते. ओके, एका स्पेसिफिक सीझनची गरज असते अशा. त्यामुळे आपल्याला ते दुसऱ्या वर्षीसाठी पण साठवून ठेवावे लागतात. Different foodstuffs are produced in different places. They have to be made available in good condition to people at long distances. For example, it must be ensured that eggs, milk and milk product remain in good condition during transport from dairy or poultry farm till they reach their users. बघा, प्रत्येक अन्नपदार्थ हा वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक अन्नपदार्थाचं उत्पादन होत असतं, बरोबर? जसं गहू मोस्टली रायगडमध्ये नाही पिकत, मग तो आपल्यापर्यंत पोचवावा लागतो. मग त्यासाठी त्याला चांगल्या कंडिशन मध्ये पोहोचवणं गरजेचं असतं. त्याच प्रकारे अंडी, दूध आणि दुधाने बनवलेले वेगवेगळे पदार्थ हे जर व्यवस्थित चांगल्या कंडिशन मध्ये आले तरच घेणारा ते पदार्थ विकत घेणार. म्हणून ट्रान्सपोर्ट करताना डेअरी आणि पोल्ट्रीचे जे प्रोडक्ट आहेत ते एकदम चांगल्या प्रकारे हाताळावे लागतात. बघा, इथे दाखवलंय पिक्चर मध्ये फ्रुट्स, व्हेजिटेबल. डिफरंट फ्रूट and vegetable are available in abundance in different season. They also taste their best in that season. बघा, वेगवेगळे फळे, वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळा भाजीपाला हा खूप मोठ्या प्रमाणात एका विशिष्ट सीझन मध्ये, एका विशिष्ट हंगामातच अवेलेबल असतो आपल्याला, आणि ते त्याच हंगामामध्ये चांगले लागतात. म्हणजे त्यांच्या त्या त्या ऋतूमध्ये त्या त्या भाज्या किंवा फळे चांगली लागतात. To prevent these large quantities of fruit and vegetable from getting spoiled and to enjoy them all year around, we make efforts to preserve them. मग ही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असलेली फळे आणि भाज्या फुकट जाऊ नये म्हणून, वर्षभर आपल्याला त्यांचा स्वाद घेता यावा म्हणून आपण ती टिकवण्याचा प्रयत्न करतो.
Various kinds of papad, jam, and pickles, onions, fish and masalas are prepared and preserved for the whole year in many homes. बहुतेक घरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पापड, कुरडया, मुरांबे, लोणचे, कांदा, मासळी, मसाले हे सगळे पदार्थ वर्षभरासाठी टिकवून ठेवले जातात. Nowadays we can buy such ready product in market too. आणि आता तर आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा असे तयार पदार्थ मिळतात. To avoid having go to market for provision again and again, we store what we need for several days in our house. मग सतत मार्केटमधून प्रत्येक गोष्ट आणायला जाणं सोपं आहे का? नाही. सारखं सारखं बाजारात नको जायला म्हणून आपण बरेच दिवसाचं सामान आपल्या घरामध्ये आणून साठवून ठेवतो. If the food prepared for one meal is not finished, then we use certain method of keeping it from spoiling in order to have it again the next time or the next day. मग बघा, जर कधी कधी दुपारच्या जेवणासाठी तयार केलेलं जेवण उरलं, तर ते संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी खाता यावं यासाठी आपण ते साठवण्याच्या काही पद्धती वापरतो. मग काय करता तुम्ही? कोणती पद्धत आहे? कोणत्या पद्धती वापरता? सांगू शकाल कोणी मला? येस, कार्तिक बोल. टीचर ठेवतो. फ्रीज मध्ये ठेवतो, राईट? बघा, when do we say that the food stuff is spoiled? What changes are seen in it? अन्न पदार्थ खराब झाला असं आपण केव्हा म्हणतो? काय काय बदल झालेले दिसतात तुम्हाला त्यामध्ये? सांगा. बोल कार्तिक. टीचर बुरशी आल्यावर. येस, बुरशी येते म्हणजे तो दिसतो वेगळा. जसा आपण बनवलेला असतो त्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळा दिसतो किंवा वास येतो, राईट? अशा प्रकारचे चेंजेस दिसतात. Is the time in which food stuff gets spoiled different in different season? Yes. अन्न पदार्थ खराब होण्यासाठी जो वेळ लागतो तो वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळा असतो. गरम होत असेल तर अन्न पदार्थ लवकर खराब होतात, पण जर थंड हवामान असेल तर अन्न पदार्थ जास्त लवकर खराब होत नाहीत. सो विच फूड स्टफ स्पॉइल मोस्ट क्विकली? मग कोणते अन्न पदार्थ लगेच खराब होतात? तर दूध आणि दुधाचे पदार्थ, मांस, मच्छी यासारखे पदार्थ. ओके. If we know the reason why foodstuffs go bad, we would know what to do keep them from spoiling. जर आपल्याला हे कारण समजलं की अन्न पदार्थ कशामुळे खराब होत आहेत, तर आपण काय करू शकतो? ते खराब न होण्यासाठी काय करावं ह्याचा शोध लावू शकतो. From the information you obtain, you must have gathered the following. मग आपण जी माहिती आता या प्रश्नांवरून मिळवली त्यावरून काय कळालं आपल्याला? फर्स्ट इज की इन विंटर, दॅट इज इन कोल्ड वेदर, फूड स्टफ्स कीप लॉंगर. हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये अन्नपदार्थ जास्त वेळ चांगले राहतात. इफ दे आर केप्ट इन अ रेफ्रिजरेटर और केप्ट कोल्ड ऑन आईस, दे कीप इवन लॉंगर. जर ते पदार्थ फ्रीज मध्ये किंवा बर्फावर ठेवले तर ते अधिक जास्त काळ राहतात. Grains are dried in the sun before storing. धान्य साठवताना उन्हात वाळवून मग साठवली जातात. Onions and potatoes are kept to dry in open air in summer and then stored in dry place. कांदे आणि बटाटे पहिल्यांदा उन्हाळ्यात मोकळ्या हवेत साठवले जातात आणि नंतर कोरड्या जागी ठेवले जातात. If we boil milk, it does not get spoiled immediately. जर दूध आपण उकळून ठेवलं व्यवस्थित तर ते जास्त वेळ चांगलं राहतं. Curries and vegetable preparation are brought to a boil to prevent them from spoiling till the next meal. भाजी किंवा आमटी पुढच्या जेवणापर्यंत चांगली राहावी म्हणून त्याला उकळून ठेवतात. Milk, mango pulp are food stuff that spoil quickly. दूध, आमरस हे लवकर खराब होणारे पदार्थ आहेत. Our food has to be kept away from ants.
कॉक्रोचेस, अदर इन्सेक्ट, माईस, रॅट्स अँड कॅट्स. मग फक्त नॅचरल कंडिशननेच नॅचरल गोष्टींनीच खराब होतं का अन्न? नाही, इन्सेक्ट सुद्धा त्यासाठी कारणीभूत आहेत. किडे, मुंग्या, उंदीर, घुशी, मांजर यापासून आपण आपलं अन्न दूर आणि वाचवून ठेवलं पाहिजे. ओके, समजलं इथपर्यंत सगळ्यांना? येस. आता एक ऍक्टिव्हिटी आहे बघा. डिवाइड चपाती इंटू 3 pieces. Put one piece in a closed box. Roast the second piece on a hot pan to make it crisp without charring it. Let it cool and put it in a box. If possible, put the third piece in a box and put it in the fridge. Observe these pieces every morning and evening for 2 to 3 days. काय करायचं यामध्ये आपल्याला? एक चपाती घ्यायची आहे, तिचे 3 तुकडे करायचे आहेत. एक तुकडा जसा होता तसाच बंद डब्यात ठेवायचा. दुसरा तुकडा पुन्हा तव्यावर करपू न देता भाजून घ्यायचा आणि थंड करून डब्यात बंद करून ठेवायचा. तिसरा तुकडा डब्यात घालून फ्रीज मध्ये ठेवायचा. 2-3 दिवस त्यांचं ऑब्झर्वेशन करायचंय. काय कळेल बघा आपल्याला. व्हॉट डू यू सी? काय दिसलं तुम्हाला? वी सी व्हाईट, ब्लॅक, ग्रीनिश फायबर लाईक कॉटन वूल. पाहिलंय का कधी असं भाकरी किंवा चपातीवर, ब्रेडवर? पाहिलंय? बुरशी बघितले? ओके. So, cotton wool growing on the piece of chapati placed in the closed box. जी डब्यात बंद केलेली चपाती होती ना, त्या तुकड्यावर कापसासारखे पांढरे, काळे, हिरव्या प्रकारचे तंतू दिसतील. It also starts smelling. त्याला वास देखील येऊ लागेल. Whereas for several days we see no such changes in crisp pieces of chapati or one that was put in the fridge. आणि जी आपण पुन्हा भाजून कडक करून ठेवलेली चपाती होती त्यावर आणि फ्रीज मध्ये ठेवलेल्या चपातीच्या तुकड्यावर बुरशी आलेली दिसणार नाही. Why is this so? का झालं असं? The cotton wool like fibrous growth on the chapati is kind of fungus. आपण जे कापसासारखे तंतू पाहिले चपातीच्या तुकड्यावर ते एक प्रकारची बुरशी आहे. A fungus is a type of microorganism. बुरशी हा सूक्ष्मजीवांचाच एक प्रकार आहे. जर तुम्ही मायक्रोस्कोप मध्ये पाहिलं याला तर ही अशी दिसते. फंगस असं दिसतं मायक्रोस्कोप मध्ये. ओके. स्पोर्स ऑफ द फंगस आर प्रेझेंट इन एअर अँड वॉटर. आता तुम्ही बसलात ना तिथे पण या बुरशीचे जीवाणू हवेत किंवा पाण्यात प्रेझेंट आहेत. चपाती इन द बॉक्स क्रिएटेड फेवरेबल कंडिशन फॉर द ग्रोथ ऑफ फंगस. पण मग ड्राय वाला सगळीकडे प्रेझेंट आहेत तर कडक केलेल्या चपातीच्या तुकड्यावर आणि फ्रीज मध्ये तुकड्यावर का नाही आली? कारण जो डब्यात बंद केलेला तुकडा होता ना त्या तुकड्याने या बुरशीच्या वाढीला फेवरेबल कंडिशन अवेलेबल करून दिली. म्हणजे पोषक वातावरण दिलं. काय होतं ते वातावरण? अवेलेबिलिटी ऑफ फूड, अन्न, वॉटर, पाणी, एअर अँड वॉर्म, हवा आणि ऊब पण मिळाली त्या डब्यामध्ये. दॅट इज वाय द फंगस ग्रू ऑन चपाती इन द बॉक्स. म्हणूनच डब्यातील तुकड्यावर बुरशीची वाढ झाली. अंडरस्टूड? समजला इथपर्यंत? 5th standard, have you understood till here? Yes, Riddhi, teacher. Karthik, Sneha, Diksha. Okay. Now, Teacher. food and microorganism. अन्न आणि सूक्ष्मजीव. You know that microorganisms are present all around us in the air as well as in water. आपल्याला माहितीच आहे की हे जे सूक्ष्मजीव आहेत, मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत, ते हवा आणि पाणी सगळीकडे आपल्या आजूबाजूला प्रेझेंट आहेत. Usually air, moisture and warmth are available where food is kept. सर्वसाधारणपणे अन्न पदार्थांच्या बरोबर ऊब, पाणी आणि हवा या गोष्टी उपलब्ध असतात. It means that it is always possible for microorganism to grow rapidly in our food or foodstuff. म्हणूनच आपल्या अन्न किंवा अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ होणे हे शक्य असतं.
We cannot see them, but if they begin to grow, our food gets spoiled. आपण त्यांना पाहू शकत नाही, पण ते जर आपल्या अन्नात वाढू लागले तर आपलं अन्न खराब होतं. Such spoiled food can cause a stomachache, diarrhea, vomiting, etc. आणि असं अन्नपदार्थ खाल्लं तर त्याच्यामुळे पोटदुखी, जुलाब, उलट्या यासारखे आजार होऊ शकतात. The nutrition value of such food is also reduced. Sometimes it can even threaten life. या अन्नाचं पोषण मूल्य तर कमी झालेलं असतंच, पण काही वेळा आपल्या प्रकृतीला देखील धोका होतो. ओके, फूड पॉइझनिंग म्हणतो आपण त्याला. सो व्हॉट आर द मेथड ऑफ फूड प्रिझर्वेशन? हे सगळं होऊ नये म्हणून हे अन्नपदार्थ आपण कशा प्रकारे साठवले पाहिजेत? फर्स्ट मेथड आहे ड्राईंग, वाळवणे. वेन वी ड्राय फूड स्टफ देअर वॉटर कंटेंट इज लॉस. बुरशीला, कोणत्याही सूक्ष्म पदार्थाला, सूक्ष्म जीवाला आणि आपल्याला पण वाढ होण्यासाठी पाण्याची गरज आहे. पण आपण जर अन्नपदार्थ वाळवले, ड्राय केले तर त्यातलं पाणीच निघून जातं, मग ते कसे वाढणार? Who's this? कार्तिक, माईक बंद ठेवायचा. This method is used to preserve foodstuffs like पापड, कुरडई, सांडगे, व्हीट, डाल्स एक्सेट्रा. मग वाळवणे, आपण वाळवणे हे सगळ्याच पदार्थांसाठी युजफुल नाही. पापड, कुरडया, सांडगे, गहू आणि डाळी असे पदार्थ वाळवून साठवले जातात, टिकवले जातात. त्यानंतर कूलिंग इज द बेस्ट मेथड. थंड करणे. म्हणून तर फ्रीजचं इन्व्हेन्शन झालं की नाही, आपले अन्नपदार्थ आपल्याला स्टोअर करता यायला पाहिजेत म्हणून. When food is placed in a refrigerator, microorganisms do not get the warmth they need for growth. जेव्हा आपण अन्न फ्रीज मध्ये ठेवतो तेव्हा सूक्ष्मजीवांना वाढीसाठी जी ऊब लागते ती त्यांना मिळतच नाही आणि त्यामुळे त्यांची वाढ होत नाही. नेक्स्ट इज बॉइलिंग, उकळणे. When foodstuffs are boiled, the microorganism in them get destroyed. जेव्हा आपण अन्नपदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. मग हे फक्त आपण भाजी, आमटी, वेगवेगळ्या प्रकारच्या करीज आणि दुधासाठी वापरू शकतो. त्यानंतर आहे प्लेसिंग इन एअर टाईट कॅन, हवाबंद डब्यात ठेवणे. When foodstuffs are preserved in airtight container, the microorganisms are first destroyed and it is ensured that water or air will not enter the foodstuff. जे अन्नपदार्थ आपण कॅन फूड म्हणून आणतो ना विकत सुपर मार्केट मधून, त्यामध्ये काय केलं जातं, हवाबंद डब्यात हे पदार्थ ठेवतात, पण ते ठेवत असताना त्यातील पूर्ण हवा काढली जाते आणि त्यानंतर नंतर पुन्हा हवा आणि पाणी शिरणार नाही याची काळजी घेतली जाते. ओके, इट मीन्स दॅट टू preserve food stuff, the microorganism in them should be destroyed. Also, they must be placed in condition in which microorganism will not grow again. म्हणजे याचा अर्थ असा होतो की अन्न पदार्थ टिकवण्यासाठी त्यातील जे सूक्ष्मजीव आहेत त्याचा नाश करावा लागतो आणि नंतर ते पुन्हा अशा ठिकाणी ठेवावे लागतात जिथे सूक्ष्मजीवांची वाढ होणार नाही. ओके, आणि इथे तुम्हाला एक पिकल बनवण्याची प्रोसिजर आहे. ओके, एक लोणचं बनवण्याचा फक्त एक प्रोसिजर सांगितलेली आहे. सो प्रिझर्वेटिव्ह म्हणजे काय, परिरक्षके म्हणजे काय? Certain substances are added to jams and pickle to preserve them for a long time. लोणची, मुरांबे टिकवण्यासाठी त्यामध्ये काही विशिष्ट पदार्थ टाकतात, त्यामुळे हे खूप जास्त काळ टिकतात. दे आर कॉल्ड प्रिझर्वेटिव्ह. त्यांना प्रिझर्वेटिव्ह म्हणजे परिरक्षक असं म्हणतात. शुगर, सॉल्ट, ॲसेफोटिडा म्हणजे हिंग, मस्टर्ड ऑइल अँड विनेगर आर एक्झाम्पल ऑफ प्रिझर्वेटिव्ह. मग प्रिझर्वेटिव्ह कोणकोणते आहेत, परिरक्षक कोणकोणते आहेत? शुगर, साखर, सॉल्ट, मीठ, ॲसेफोटिडा, हिंग, मस्टर्ड, मोहरी, ऑइल, खाद्यतेल आणि विनेगर. ओके, much of the variety in the tastes of food is due to spices. Every spice has different flavor or taste. They have strong tastes and flavor and are therefore used in very small quantity. आपल्या जेवणामधील जे पदार्थ चवीला वेगवेगळे लागतात ते कशामुळे, त्यामध्ये वापरलेल्या मसाल्यांमुळे.
प्रत्येक मसाल्याच्या पदार्थाची एक वेगळी चव असते आणि त्याचा वास पण उग्र असतो, म्हणून ते खूप थोड्या प्रमाणात वापरले जातात. स्पायसेस कॅन बी ड्राईड अँड स्टोर्ड फॉर लॉंग टाइम. हे मसाल्याचे पदार्थ वाळवून खूप दिवस साठवता येतात. दे कॅन बी मिक्स्ड अँड पावडर टू मेक मेनी डिफरंट मसालाज. त्यांची पूड करून वेगवेगळे मसाले तयार करता येतात. डिफरंट स्पायसेस आर ऑब्टेन्ड फ्रॉम स्पेसिफिक पार्ट ऑफ डिफरंट प्लांट. पण हे मसाले वनस्पतींच्या ठराविक भागांपासून मिळतात. जसं दालचिनी तुम्ही पाहू शकता, झाडाची साल किंवा खोड आहे. इथे तेजपत्ता एक पान आहे. ओके, तर धणे हे सीड आहे. म्हणजे वेगवेगळ्या भागापासून मिळतात. सो व्हॉट वी हॅव लर्न, काय शिकलो आपण? इफ pickles, jams, पापड etc. are made in right season, they can be enjoyed for whole year. जर ऋतुमानाप्रमाणे लोणचे, मुरांबे आणि पापड कुरडई यांसारखे पदार्थ करून ठेवले तर त्याचा घेता येतो. If air, water and warmth are available, microorganisms grow rapidly in foodstuff. Some microorganisms cause the foodstuff to get soil. जर हवा, पाणी आणि ऊब अवेलेबल असेल तर त्या ठिकाणी त्या प्रकारच्या अन्नपदार्थात सूक्ष्मजीवांची वाढ खूप मोठ्या प्रमाणावर होते आणि यांच्यामुळे अन्नपदार्थ खराब होतात. Drying, cooling, boiling and canning foodstuffs as also adding preservative to them are the different method of preserving food. मग हे अन्नपदार्थ वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे, त्यामध्ये परिरक्षके वापरणे ह्या अन्न टिकवण्याच्या काही पद्धती आहेत. ओके, समजलं सगळ्यांना? Lesson is finished. Have you understood? Yes. Question number 4 लिहा. क्वेश्चन नंबर 4 चे आन्सर फाइंड आउट करा आणि लिहा. ओके, नेक्स्ट 6th स्टँडर्ड. 6th स्टँडर्ड हँड रेस करा जरा. लेट मी सी हाउ मेनी आर देयर. Yes, teacher. आर्य, साक्षी, रश्मी. रश्मी, तुमचा कोणता पेपर आहे? टीचर, आमचा उद्या विज्ञानचा पेपर आहे. ओके, आणि बाकीच्यांचा EVS 2 आहे ना? टीचर आमचं कोणतं आहे? जीके. GK. ओके, चला. सो वी हॅव पण आर्यचा EVS 2 आहे. सो वी हॅव टू कंटिन्यू. आपण तुमचं लेसन कंटिन्यू करूया. थोडा जास्त वेळ नाही घेणार मी, मग तुम्ही पेपरचा अभ्यास करू शकता. ओके, आपण मोशन अँड टाइप्स ऑफ मोशन स्टार्ट केला होता. त्यामध्ये लिनियर मोशन, नॉन लिनियर मोशन, ऑसिलेटरी मोशन वी हॅव डिस्कस. ओके, सी. The hands of a clock move in a circular manner. Similarly, a fan, a giant wheel, and merry-go-round complete each round along a circular route. In our day-to-day life, we come across many examples of objects that trace a circular path. आपण circular motion शिकलो होतो last lectureला. The motion of an object along a circular path is called circular motion. वर्तुळाकार मार्गाने असणाऱ्या गतीला वर्तुळाकार गती असं म्हणतात. मग घड्याळाचे काटे, पंखा, आकाशपाळणा, मेरी गो राऊंड हे वर्तुळाकार मार्गाने एकच फेरी पूर्ण करतात. राईट? दे कंप्लीट इच राऊंड अलॉंग अ सर्क्युलर रूट. आणि आपल्या डे टू डे लाईफ मध्ये आपण अजून कितीतरी असे एक्झाम्पल्स पाहू शकतो. विच अदर एक्झाम्पल ऑफ सर्क्युलर मोशन कॅन यू गिव्ह?
तुम्ही देऊ शकता का वर्तुळा गतीचे काही उदाहरणे? कॅन यू गिव्ह एनी एक्झाम्पल ऑफ सर्क्युलर मोशन? Yes, may I ask those who have raised the hand? Yes, can you give me the example of circular motion? Sachi, will you? Okay. The motion of an object which passes through a certain point again and again after a fixed period is called periodic motion. आता पिरियॉडिक आपण सर्क्युलर मोशन पाहिलं, राईट? जे सर्कल गोल गोल फिरतात, जे ऑब्जेक्ट गोल गोल चालू राहतात त्याला सर्क्युलर मोशन म्हणतात. पण ही काही एका पिरियड पुरतं असतं, म्हणजे एका ठराविक वेळेनंतर पुन्हा तिथूनच स्टार्ट होते, पुन्हा तिथूनच सुरुवात होते, तेव्हा त्याला पिरियॉडिक मोशन म्हणजे नियतकालिक गती असे म्हणतात. The motion of an object which passes through a certain point again and again after a fixed period is called periodic motion. ज्या गतीमध्ये गतिमान वस्तू ठराविक वेळेनंतर एका विशिष्ट बिंदूतून पुन्हा पुन्हा जाते त्या गतीला नियतकालिक गती म्हणतात. We see from this example of oscillatory motion and circular motion that some objects complete one round or one oscillation in fixed period of time. आपण काय पाहिलं की आंदोलित गती आणि वर्तुळाकार गतीची आपण जी उदाहरणं पाहिली त्यावरून आपण काय पाहिलं की काही वस्तू ठराविक कालावधीत एक फेरी किंवा एक आंदोलन पूर्ण करतात. फॉर एक्झाम्पल, द मिनिट हँड ऑफ अ क्लॉक कम्प्लीट्स वन राउंड इन एक्झॅक्टली 6 minutes एव्हरी टाइम. बरोबर ना? घड्याळाचा काटा काय करतो? मिनिट काटा बरोबर 60 मिनिटात एक पूर्ण फेरी करून येतो, पूर्ण घड्याळाची गोल, राईट? While a merry-go-round also complete every round in the same period of time. आणि जो merry-go-round आहे हा पण तेवढ्याच वेळात एक पूर्ण फेरी करतो, आपली एक फेरी पूर्ण करत असतो. Such motion is called periodic motion. मग ह्या मोशनला periodic motion म्हणजे नियतकालिक गती असं म्हणायचं आहे. ओके, गॉट इट? पिरियॉडिक मोशन समजलं सगळ्यांना? काय टीचर? पिरियॉडिक मोशन नियतकालिक गती समजलं का सगळ्यांना? यस टीचर. नेक्स्ट आहे बघा, इथे काय दाखवलंय? चिल्ड्रन प्लेइंग इन गार्डन. गार्डन मध्ये मुलं खेळत आहेत. एक मुलगी फुलपाखराच्या मागे धावते आणि तो मुलगा बॉल खेळतोय. सो टेल मी, while chasing a butterfly in a garden, do you run along a definite path or in the same direction all the time? सांगा मला, बागेमध्ये जर फुलपाखरू आहे आणि तुम्ही त्याच्या मागे धावताय तर तुम्ही एका सरळ निश्चित मार्गावरूनच धावाल का की कुठेही धावाल? सांगा लवकर. कॉमन सेन्स वाली गोष्ट आहे. फुलपाखरू कुठेही जाईल त्याच्या मागे आपण धावू. फुलपाखरू सरळच जाईल का? नो. नो, नॉट रिअली, नक्कीच नाही. A butterfly constantly flits from one flower to another. फुलपाखरू सतत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जात असतं. There is no definite direction to its motion. त्यामुळे त्याच्या गतीला कोणतीही निश्चित दिशा नसते. Such motion is called random motion. मग याला रॅन्डम मोशन म्हणजे यादृच्छिक गती, म्हणजे स्वतःच्या इच्छेप्रमाणे असणारी गती. The motion of a players in a game of football is also this type. फुटबॉल खेळत असताना खेळाडूंची गती सुद्धा याच प्रकारची असते. The motion of a crawling baby or a wandering animal is also random motion. मग खाली रांगणारं बाळ आणि भटकी जनावरे यांची सुद्धा यादृच्छिक गती असते. The motion that changes its direction and speed continually is called random motion. मग रॅन्डम मोशन मध्ये काय होतं? ती मोशन स्वतःची दिशा, डायरेक्शन आणि स्पीड सतत बदलत असते. ज्या गतीची दिशा व चाल सतत बदलत असते त्या गतीला यादृच्छिक गती असं म्हणतात.
सो दिस वॉज ऑल अबाउट मोशन. मोशनचे कोणकोणते प्रकार पाहिले आपण? फर्स्ट पाहिलं आपण व्हॉट इज मोशन, देन लिनियर मोशन, रेषीय गती. ओके, त्यानंतर आपण पाहिलं युनिफॉर्म लिनियर मोशन, रेषीय एकसमान गती, आणि नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन, रेषीय असमान गती. देन वी हॅव सीन नॉन लिनियर मोशन, म्हणजेच नैक रेषीय गतीमध्ये वेगवेगळे प्रकार. फर्स्ट वॉज ऑसिलेटरी मोशन, झोपाळा, आंदोलित गती. त्यानंतर आपण पाहिलं सर्क्युलर मोशन, वर्तुळाकार गती, म्हणजेच घड्याळ. ओके, मेरी गो राऊंड. त्यानंतर आपण पाहिलं पिरियॉडिक मोशन, नियतकालिक गती. यामध्ये आपण पुन्हा घड्याळाचं आणि मेरी गो राऊंडचं एक्झाम्पल घेऊ शकतो. देन वी हॅव सीन रॅन्डम मोशन, म्हणजे यादृच्छिक गती. सो एवढे मोशनचे टाइप्स, गतीचे हे प्रकार आपण पाहिले, त्याचे एक्झाम्पल पण पाहिले. हॅव यू अंडरस्टूड एव्हरीथिंग? सगळं समजलं तुम्हाला? Yes, teacher. शुअर? Yes, teacher. ओके, मग आता लास्ट पॉइंट आहे, दॅट इज स्पीड. A bus covers a distance of about 200 km from Solapur to Pune in 5 hours. एका बसने सोलापूर ते पुणे असे 200 किलोमीटर अंतर 5 तासात पार केलं. म्हणजे 5 तासात ती सोलापूर पासून पुण्याला पोहोचली. हाऊ मच डिस्टन्स डज द बस कव्हर इन 1 hour? मग एका तासात ती किती चालली? एका तासात तिने किती अंतर पार केलं? While solving this example, we take the ratio of distance traversed and the time required to traverse the distance. मग हे उदाहरण सोडवताना जेव्हा तुम्हाला हे उदाहरण सोडवावं लागेल, तेव्हा आपण काय करणार? बसने पार केलेलं अंतर आणि अंतर पार करण्यासाठी लागलेला वेळ यांचं गुणोत्तर काढू. अशा प्रकारे डिवाइड करू त्याला. From this ratio, we come to know the distance traversed by the bus in 1 unit of time. आणि या गुणोत्तरावरूनच आपल्याला बसने एकक कालावधीत युनिट टाइम मध्ये किती अंतर पार केलेलं आहे ते कळेल. सो दिस इज हाऊ यू विल फाइंड द डिस्टन्स ट्रॅव्हर्स बाय अन ऑब्जेक्ट इन युनिट टाइम इज कॉल्ड स्पीड ऑफ दॅट ऑब्जेक्ट. एकक कालावधीत वस्तूने पार केलेल्या अंतरास त्या वस्तूची चाल असे म्हणतात. स्पीड म्हणजे चाल. स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स ट्रॅव्हर्स्ड अपॉन टाइम रिक्वायर्ड फॉर ट्रॅव्हर्सिंग द डिस्टन्स. मग इथे 200 किलोमीटर भागिले 5 तास असं करावं लागेल आपल्याला. ओके, म्हणजे चाल बरोबर पार केलेले अंतर भागिले अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ. सो युनिट ऑफ स्पीड, स्पीडचं एकक काय आहे? चालचं एकक आहे किलोमीटर पर आवर. म्हणजे जे उत्तर येईल त्याला तुम्ही किलोमीटर पर आवर लिहायचं आहे. म्हणजे किलोमीटर प्रति तास किंवा मीटर पर सेकंड, मीटर पर आवर सेकंड. ओके, अंडरस्टूड? इथपर्यंत समजलं 6th स्टँडर्ड? Yes, teacher. चला Yes, बॉक्स teacher. मधलं सगळं लिहून घ्या बुक मध्ये. चाल म्हणजे काय, स्पीड म्हणजे काय, आणि त्याचं व्हॉट फॉर्म्युला. चला लिहा, स्टार्ट.
Complete. झालं टीचर. सगळ्यांचा झाला? यस टीचर. यस टीचर. Okay, everyone is done with writing? Yes टीचर. Okay. So here we have done with the lesson. Okay, so what we have learned? काय शिकलो आपण? Objects in motion are those that change their position continuously. म्हणजे ज्या वस्तू स्वतःचं स्थान सतत बदलत असतात त्या मोशन मध्ये आहेत, त्यांना गती प्राप्त आहे असं म्हटलं जातं. The various types of motion are linear, uniform linear, non-uniform linear, oscillatory, circular, periodic and random motion. मग आता आपण गतीचे जे काही प्रकार पाहिले, एक रेषीय गती, नैक रेषीय गती, ओके, यादृच्छिक गती, वर्तुळाकार गती, नियतकालिक गती, ते इथे मेन्शन केलेले आहेत. त्यानंतर द डिस्टन्स ट्रॅव्हल्स बाय अन ऑब्जेक्ट इन युनिक टाइम इज कॉल्ड इट स्पीड. एखाद्या वस्तूने एकक कालावधीत जितकं अंतर पार केलेलं आहे त्याला चाल असं म्हणतात. The time required to travel a certain distance depends on the speed of a object. आणि एखाद्या वस्तूने किती एका कालावधीत किती अंतर पार केलं हे त्या वस्तूच्या चालीवर, स्पीडवर डिपेंडंट असतं. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन? आता ह्याचे क्वेश्चन आन्सर आहेत ते तुमचा पेपर झाल्यावर लिहायचे आहेत. ओके, सिक्स स्टँडर्ड समजलं सगळ्यांना? यस टीचर. ओके, तर मला सांगा किती किती लेसन आहेत? EVS 2 वाले कोण कोण आहे? आर्य आहे ना? आर्य किती लेसन आहेत तुला EVS 2 चे? यस टीचर. माझे 5 आहेत आणि भूगोलचे 4 आहेत. ओके, म्हणजे SST आहे ना पूर्ण? ओके, आणि रश्मी तुझे? टीचर माझे इतिहासचं 5 आहे आणि भूगोलचं 5 आहे ना, नागरी शास्त्राचं 2 आहे. ओके ओके, फाईन. झाला अभ्यास सगळ्यांचा? आर्य, रश्मी, यस टीचर. अनिकेत तुमचा झाला GK चा? Yes, teacher. ओके, फिफ्थ स्टँडर्ड कम्प्लिटेड. फिफ्थ स्टँडर्ड क्वेश्चन आन्सर लिहून झाले? भेटले का सांगा अगोदर? भेटले सगळे क्वेश्चन आन्सर? येस. अदर्स फक्त रिद्धीला भेटले का बाकीचे? कार्तिक, स्नेहा, have you got? ओके, सो आपण इथेच थांबूया. सिक्स स्टँडर्ड तुम्ही या लेसनचे क्वेश्चन आन्सर परीक्षा झाल्यावर लिहून मला दाखवायचे आहेत. ओके, सो वी आर गोइंग टू स्टॉप. यू कॅन लीव द क्लास. बाय बाय. बाय बाय टीचर. बाय बाय टीचर. बाय.